श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तो हो स्वामी म्हणतात बाळा माझ्यावर विश्वास ठेव तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आलो आहे आयुष्यभर लोक तुम्हाला वेळे बनवतील तुमचा अनादर तर करतीलच तुमच्याशी वाईटही वागतील ते जे करतात त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका कारण द्वेष तुम्हाला स्वतःलाही नष्ट करेल श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात मला माहीत आहे आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार पाडत आहात तुम्ही खूप संकटातून जात आहात आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे मी तुम्हाला मदत नक्कीच करेन हार मानण्याची गरज नाही जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो माझे स्मरण करतो त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही ह्या महिन्यात तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे तुमच्या जीवनात सुख समृद्धी आनंद आणि ऐश्वर्याने भरून जाईल क्षण सुखाचे दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे असं चालायचं चा। माणसं भेटतील रस्त्यात काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं चा। तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथे सोडून द्यायचं हे आयुष्य आहे असं चालायचं चा। घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं दुसऱ्यांचं सुख बघून कधी कुडत नाही बसायचं प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेली असता ज्यांच्यात हिंमत आहे त्यांना त्या जगात किंमत आहे काही लोक म्हणतात माझे आयुष्य खराब आहे माझे नशीब खराब आहे माझ्या आयुष्यात अडचणी आहेत आपण एक लक्षात ठेवा आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यात आपोआप सुधारणा होऊ लागते म्हणून मित्रांनो तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचार जाणे खूप गरजेचे आहे जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्याबरोबर तसेच घडू लागते थोडा वेळ विचार करा या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल तुमच्या आई किती आनंद वाटेल त्यामुळे तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकवणारे बनवा एक सुंदर उदाहरणद्वारे तुम्हाला सांगू इच्छिते सर्वात जवळ असताना सुद्धा मुघल हरत होते आणि काही जवळ नसतानासुद्धा मराठा जिंकत होते त्याचे कारण म्हणजे मुघल रडत होते ते महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी म्हणून आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका तर आयुष्यात काहीतरी करून दाखवा मित्रांनो प्रत्येक राज्याच्या दरबारात स्त्रीचे नाचगाणी सादर केले होते पण एकमेव राजा असा झाला त्याच्या दरबारात स्त्री कधी नाचलीच नाही कारण प्रत्येक स्त्री समान मानणे ही शिकवण राजमाता जिजाऊने शुभाला दिली होती तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजामातेची शिकवण अंगीकारली पाहिजे तेव्हा या जीवनाचा अर्थ येईल मी यापुढे स्त्रियांचा आदर करीत असे टाईप करा तुमचे पाप नष्ट होऊन पुन्हा भाग्यदोय होईल कोणत्याही संकटाला घाबरू नका कारण कोणतेही संकटाशिवाय मिळालेले यश विजय ठरतो आणि संकटाशी सामना करून मिळालेले विजय हे इतिहास ठरवतो स्वामी भक्त हो आपण स्वामींचा हा पवित्र संदेश ऐकला आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय ओम श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्रीस्वामी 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 वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः